Welcome everyone. Now, previous lecture we understand the concept of cam and follower. Also see the different types of video regarding two types of follower. So now next part, cam and follower is almost used in a modern machines. For example, production lines, okay, cutting parts, operating walls, internal combustion engines, and the textile tools, paper cutting machines. Okay, means cam and follower application is for operating walls, internal combustion engine, textile machine tool, and also using a paper cutting machine. Also, we watch one video regarding to a paper cutting machine. Firstly, we discuss the what is the cam and forward terminology. Okay, see, this is the cam and follower terminology. They are given different types of component. For example, already we know that this is the follower and this is the cam. And other part, we discuss the what is the other part of cam and profile terminology. First is the base circle. Okay, see. आपण कॅम आणि फॉलोअर तुम्ही बघितलं की आपण काही व्हिडिओ बघितल्या त्या व्हिडिओमध्ये कॅम आणि फॉलोअर बघितलं ते रोटेट होतं. ओके, म्हणजे रोटेट होत असताना तो पार्ट कुठेतरी टच होतो. ओके, म्हणजे काहीतरी ग्राफ तो क्रिएट करतो. आपण बघितलं एक व्हिडिओमध्ये जेव्हा तो पार्ट हा रोटेट होत असतो, तो कॅम असेल, तुमचा फॉलोअर असतील किंवा टाइप्स ऑफ कॅम अँड टाइप्स ऑफ फॉलोअर असतील, डिपेंड ऑन ऍप्लिकेशन. तर तुम्ही बघितलं तो पार्ट रोटेट होतो. तो मशीनमध्ये पण व्हिडिओ बघितला आपण, तो पार्ट रोटेट होतो. रोटेट होत असताना तुमच्या सॉफ्टवेअर पीसी वरती एक ग्राफ रेडी होतो. ओके, एक ग्राफ क्रिएट होतो. मग तो ग्राफ जसा क्रिएट होतो त्याच्या स्पीडनुसार तो क्रिएट होतो किंवा त्याच्या वर्किंग प्रिन्सिपलनुसार किंवा त्याच्या ऍप्लिकेशननुसार तो क्रिएट होत असतो. तर तो क्रिएट होत असताना त्याच्यामध्ये काही टर्मोलॉजी क्रिएट होत असते. मग ती आपण टर्मोलॉजी स्टडी करणार आहे. आणि पेपर कटिंग मशीन मध्ये आपण कॅम अँड फॉलोअर कुठे यूज करता, त्याचा पर्पज काय ते आपण एक बघणार आहोत. सो सी, दिस इज द बेस सर्कल. Okay, this is the base circle. What is the use of base circle? It is the smallest circle. Okay, हा बघा इथे बेस सर्कल इंडिकेट केलाय हा सेंटरचा. सगळ्यात जो डार्क लाईन इंडिकेट केलेली आहे दॅट इज द बेस सर्कल. अँड इट इज द पर्पज फॉर स्मॉलेस्ट सर्कल दॅट कॅन बी ड्रॉ टँजली टू द कॅम्प प्रोफाईल. सिंपल आहे बघा, तुमची कॅम्प, तुमचा जो कॅम्प आहे, सपोज हा कॅम्प आहे आणि हा फॉलोअर, हा रोलर टाइप फॉलोअर आहे. तो बघा कशाला टच आहे तुमचा, हा कॅम्प डायरेक्टली त्या रोलरला टच आहे. त्यामुळे ही तुमची काय झाला, हा बेस सर्कल. त्या बेस सर्कल पासून तो रोटेट होणार आहे आणि त्यानंतरचे बाकीचे ज्या ग्राफ्स आहे तो क्रिएट करणार आहे. ओके, दिस इज द बेस सर्कल. नाउ ट्रेस पॉइंट. सी, दिस इज द ट्रेस पॉइंट. मीन्स इथे तुमचा जो रोलर फॉलोअर दिलेला आहे, तो रोलर फॉलोअरचा जो ऍक्सिस असेल, व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल ऍक्सिसचा जो सेंटर पॉइंट असेल, व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल सेंटरचा जो ऍक्सिस पॉइंट असेल, ओके, तो असेल तुमचा तिथे. So this is the trace point. What is the trace point? Trace point is a on the follower which used to generate the pitch curve. For example, knife edge followers and trace point will be knife edge. Okay, हा जो एज दिलेला असेल सर्कलचा, रोलर एजचा जो सर्कलचा एज दिलेला असेल, दॅट इज द ट्रेस पॉइंट. ओके, नाउ अनदर वन इज द कॅम्प प्रोफाइल. Next point, this is the cam profile. See, what is the cam? This is the cam. And what is the cam profile? See here. This is the cam profile. ओके, त्याच्यामध्ये जो सर्कल असणार आहे कॅमचा, हा पूर्ण 360 कम्प्लीटेड सर्कल असणार आहे. ओके, तो नॉर्मली पूर्ण पार्टला टच होणार. पण तुम्ही जर कॅमचे डिफरंट टाइप्स ऑफ कॅम बघितले तर त्याचा शेप हा डिफरंट असतो. आपण एक शेप ड्रॉ करूया. सिंपल आहे. आपण बघितलं की या प्रकारचा शेप असतो कॅमचा. सपोज ओके, या प्रकारचा शेप बघितला आपण. इथे तुमचा हा फॉलोअर टच असतो. ओके, हा कॅमचा सर्कल. पण जो कॅम असतो, कॅमचा जो सेंटर सर्कल असतो, हा सर्कल हा कम्प्लिटली असतो सर्क्युलर 360 डिग्री मध्ये.
ओके, तो कोणता झाला आपला? हा झाला बेस सर्कल, असेल तुमचा बेस सर्कल. बट त्याचा जो आउटर एज पार्ट आहे, जो आउटर एज पार्ट दिलेला आहे, तो पार्ट म्हणजे हा पार्ट, म्हणजे तुमचा काय झाला तो कॅम प्रोफाईल, ऍक्च्युअल कॅम प्रोफाईल म्हणजे हा पार्ट तुमचा ऍक्च्युअल कॅम प्रोफाईल. ओके, म्हणजे हा झाला तुमची कॅम प्रोफाईल आहे. जो सेंटरचा सर्कल असेल तो तुमचा असेल बेस सर्कल. आणि याच्यामध्ये परत अजून एक सर्कल जो असतो, सपोज इथे आपण कशाला तरी कनेक्ट केलेला आहे, हा कॅम्प कनेक्ट केलेला आहे पंपला किंवा इलेक्ट्रिक मोटरला, त्यानंतरच तो रोटेट होणार असेल, तर तिथं जो पार्ट असेल त्या पार्टला आपण म्हणतो प्रेशर अँगल. म्हणजे व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल जे ऍक्सिस असेल त्याचा जो सेंटर पॉइंट असेल कॅमचा, म्हणजे दिस इज द व्हर्टिकल, दिस इज द हॉरिझॉन्टल ऍक्सिस, जो सेंटर पॉइंट आहे तो सेंटर पॉइंट असेल प्रेशर अँगल. तिथेच आपण प्रेशर अप्लाय करू शकतो आणि त्या प्रेशरनुसार तुमचा जो कॅम्प असणार आहे हा कॅम्प तुमच्या मोशन मध्ये वर्किंग करणार आहे. ओके, तर आपण बघितलं बेस सर्कल बघितला, ट्रेस पॉइंट बघितला, कॅम्प प्रोफाईल बघितला. त्यानंतर नेक्स्ट असेल पिच कर्व. ओके, सर्वांना पिच कर्व दिसतोय, हा पिच कर्व. ओके, जेव्हा तो तुमचा एक स्पीड मध्ये असेल, जेव्हा वर्किंग त्याचं सपोज 50% स्पीड मध्ये वर्किंग असेल, आपण बघितलं की मशीन मध्ये वर्किंग स्पीड पण तिथे दिली जाते. आपण तो स्पीड नॉब नुसार त्या नॉबने आपण इन्क्रीज पण करू देतो आणि डिक्रीज पण करतो. सपोज नॉर्मल स्पीड असेल तर तुमचा जो कॅब आहे त्याची प्रोफाईल ऍक्च्युअल ही असेल. ओके, बट जेव्हा तो ऍक्च्युअल स्पीड मध्ये वर्किंग करेल, त्याच्यावर प्रेशर अप्लाय केला जाईल, स्पीड इन्क्रीज केला जाईल, तेव्हा तो ऑटोमॅटिकली त्याची प्रोफाईल ही चेंज करणार आहे. ओके, ही बघा ही प्रोफाईल चेंज केली त्याने, तर तुमचा प्रोफाईल चेंज केली, तुमचा कोणता पार्ट झाला? पिच कर्व. कोणता? हा पिच कर्व. मीन्स इट इज अ कर्व ड्रॉ बाय द ट्रेस पॉइंट, ऍझ्युमिंग ट्रेस पॉइंट. ह्या ट्रेस पॉइंट मुळे तो कर्व चेंज झाला. बघा त्याचा सेंटर पण सर्कल पण चेंज झाला. Okay, trace point assuming that can fix and the trace point of the follower rotates around the cam. Okay, यानुसार तो pitch. आता बघूया प्रेशर अँगल. ऑलरेडी मी आपण डिस्कस केला व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल ऍक्सिस मध्ये जो पॉइंट सेंटर पॉइंट आहे दॅट इज अ pressure angle. Means it is a cam profile. Pressure angle is the angle between direction of follower movement and normal to the pitch curve at the any point called प्रेशर अँगल. म्हणजे हा सपोज रोलरचा जो प्रेशर असेल त्या प्रेशरनुसार तुमचा कॅम रोटेट होणार आहे. कॅम रोटेट झाल्यामुळे तुमचा जो पिच कर्व आहे हा पण चेंज होणार आहे. त्यालाच आपण काय म्हणतो? प्रेशर अँगल. त्यानंतर असेल पिच पॉइंट. नेक्स्ट इज अ पिच पॉइंट. पिच कर्व दिलेला आहे आणि इथं पिच पॉइंट म्हटलेलं. पिच पॉइंट इज अ करस्पॉन्ड टू द पॉइंट ऑफ मॅक्झिमम प्रेशर. जो असणार आहे प्रेशर अँगलचा तो तुमचा इथे बघा हा पिच पॉइंट आपण कन्सिडर करणार आहे. म्हणजे जेव्हा मॅक्झिमम प्रेशर असेल त्या अँगलला, मॅक्झिमम प्रेशर असेल त्या अँगलला, तेव्हा तो असेल तुमचा पिच पॉइंट. आणि नंतर असेल तो पिच सर्कल. ओके, मीन्स प्राइम सर्कल ऑल्सो अँड पिच सर्कल ऑल्सो. It is a pitch circle. It is a smallest circle drawn by the pitch curve. त्या पिच कर्व मध्ये जो स्मॉलेस्ट सर्कल असेल, जो स्मॉलेस्ट सर्कल असेल तर आपण काय म्हणणार आहे? पिच सर्कल. आणि प्राइम सर्कल इथे इंडिकेट केलेला आहे. जेव्हा तुमचा पिच कर्व हा चेंज होणार आहे तेव्हा तुमचा प्राइम सर्कल हा चेंज करणार त्याची पोझिशन. बघा हा इथे मेन तुमचा कॅमचं प्रोफाईल सर्कल होता, पण आपण स्पीड इन्क्रीज केल्यानंतर प्रेशर अँगल मॅक्झिमम प्रेशर अँगल क्रिएट केल्यानंतर त्याने त्याचं पोझिशन चेंज केली सर्कलची. ती चेंज झाल्यामुळे ऑटोमॅटिकली पिच कर्व पण चेंज झालेला आहे. त्यामुळे दॅट इज कॉल्ड ॲज अ पिच सर्कल. लिफ्ट ऑफ फॉलोअर, लिफ्ट ऑफ स्ट्रोक. इट्स अ डिस्टन्स बिटवीन द लोएस्ट पोझिशन अँड टॉप पोझिशन ऑफ अ ट्रॅव्हल ऑफ फॉलोअर्स. ओके, सिंपल आहे. लिफ्ट ऑफ फॉलोअर. सपोज हा तुमचा रोटेट होणार आहे. हा पार्ट आपण व्हिडिओत बघितला, हा रोटेट होत असताना हा पार्ट वरती पण जातो, त्यानंतर सर्कलला त्याच्या पॉइंटला टच झाल्यानंतर तो बॅकवर्ड डायरेक्शनला येतो. म्हणजे तो फॉरवर्ड डायरेक्शन पण जातो आणि अगेन त्याच्या बॅकवर्ड डायरेक्शन जातो. म्हणजे हा डिस्टन्स बघा, बॅकवर्ड डायरेक्शन आणि परत फॉरवर्ड डायरेक्शन आहे. जो डिस्टन्स असेल, जेवढा जो मॅक्झिमम डिस्टन्स असेल, आपण त्याला काय म्हणणार आहे? लिफ्ट ऑफ फॉलोअर. मीन जो लोएस्ट पोझिशन टू युअर हायेस्ट पोझिशन, ट्रॅव्हलिंग टू लोअर पोझिशन टू हायर पोझिशन, दॅट इज कॉल्ड ॲज अ लिफ्ट ऑफ फॉलोअर. ओके, तर सर्वांना
50-70% अंडरस्टँड झाला असेल की कॅम आणि फॉलोअर काय असतं, त्याच्यामध्ये कॅम प्रोफाइल कशाला म्हणतो, ट्रेस पॉईंट कशाला म्हणतो, प्रेशर अँगल, देन द different types of points like pitch point, pitch circle, prime circle, okay, prime circle, pitch circle, and forward travels from the lowest position to highest position. Okay, हे अंडरस्टँड झालं असेल. जेव्हा आपण फिजिकली ओके उद्या आपण जेव्हा फिजिकली आपलं जे प्रॅक्टिकल असेल त्या प्रॅक्टिकलला जी टर्मोलॉजीनुसार जे न्यूमरिकल्स आहे, कॅम अँड फॉलोअरवरती जे न्यूमरिकल्स आहे, ऍक्च्युली जे एक्झामला जो आपला युनिट नंबर 2 आहे कॅम अँड फॉलोअर, त्याच्यावर 70% क्वेश्चन हे न्यूमरिकल्स वरती असतात. तेव्हा आपली टर्मोलॉजी ही अंडरस्टँड करून न्यूमरिकल आपल्याला सॉल्व्ह करायचे आणि ती टर्मोलॉजी पण विथ द हेल्प ऑफ कॅल्क्युलेट विथ गिवन डेटा, म्हणजे जो गिवन डेटा असेल त्याच्या हेल्पनुसार आपण तो ही टर्मोलॉजी ड्रॉ करणार आहे. जो पण कॅम्पचा आणि फॉलोअरचा स्पीड असेल, प्रेशर अँगल असेल तिथे इन्क्लूड केलेलं असेल. आपल्याला ते गिवन डेटा दिलेला असेल, त्या गिवन डेटानुसार आपण ही विथ मेजरमेंट आपण ही टर्मोलॉजी ड्रॉ करणार आहोत. ओके, that this is the terminology of cam and for. ओके, ऑलरेडी आपण बघितलं की कोणकोणते टाईपचे कॅम्प्स असतात. फक्त आपण एक ओव्हरव्ह्यू म्हणून एक बघणार आहे की व्हॉट इज द टाइप्स ऑफ कॅम्प अँड फॉलोअर. ओके, दिस इज द फ्लॅट कॅम्प. ओके, सिम्पली फ्लॅट कॅम्प कसा, सपोज हा सरफेस दिलेला, हा सरफेस तुमचा फ्लॅट आहे. ओके, मीन्स दिस इज द फ्लॅट कॅम्प. Another one is a plate cam, disc and plate. Okay, this is a disc. This is a shape for like a disc and cam. This is the cam and this is the disc and flat cam. Okay, this is the spherical. Already आपण व्हिडिओ मध्ये सर्व टाइप्स ऑफ कॅम विथ वर्किंग आपण बघितलेले. एक ओव्हरव्ह्यू आपण बघतोय की सिलेंड्रिकल कॅम. हा पार्ट दिलेला हा सिलेंडर टाइप आहे. तुमचा सिलेंडर असणार आहे, सिलेंडर नुसार तो रोटेट होणार आहे आणि तो कॅम्प पण तुमचा फॉलोअर आणि कॅम्प पण रोटेट होणार आहे. मीन्स इट इज अ कन्सिस्ट ऑफ ग्रूव इन अ सिलेंड्रिकल सरफेस अँड फॉलोअर मूव ऑन अ सिलेंड्रिकल सरफेस पॅरलल टू द axis of cylinder. That is called as a cylindrical cam. अब एक herd shaped cam. Okay, herd shaped cam दिलेले can see like a symmetric herds. It is essential to use to turn a shape to keep the cam and define the position by the pressure from a roller. Okay, या roller नुसार तो pressure हा चेंज करत असणार आहे. नंतर बघितला ट्रान्सलेटिंग. हा पण आपण बघितला की दिस इज अ ट्रान्सलेटिंग. हा ग्रू दिलेला आहे आणि हा ट्रान्सलेटिंग केलेला आहे. ओके, दिस इज द स्नेल ड्रॉप कॅम. स्नेल ड्रॉप कॅम इट consists of example mechanical timekeeping clock in clock so that advanced system एक्झॅक्टली मिडनाईट अँड इन्व्हॉल्व द सिम्पल. हा कुठे यूज केला जातो स्नेल ड्रॉप कॅम? हा तुमचा जो क्लॉक असतो, जो क्लॉक असतो इथे बघा क्लॉकचा एक्झाम्पल दिले, त्या क्लॉक मध्ये हा कॅम आणि फॉलोअर जो स्नेल ड्रॉप कॅम्प्स आहे हा यूज केला जातो तुमच्या क्लॉक मध्ये. कॉन्जुगेट कॅम्प्स इथे मेकॅनिकल सेपरेट ऑस्किलेटिंग सेल रोलर्स. दे आर गिवन टू टाइप्स ऑफ रोलर्स. ओके, दोन रोलर्स दिलेले त्यामुळे दोन कॅम्प प्रोफाइल इथे क्रिएट झालेले. This is a globoidal cams. There are two types of concave and convex. Okay, suppose त्याचा कर्व जो इंटरनल साइडला असेल, त्याचा कर्व हा इंटरनल साइडला असेल, दॅट इज कॉल्ड एज अ कॉन्केव्ह. आणि जो आउटर साइडला त्याचा पार्ट असेल किंवा कर्व असेल, दॅट इज द कॉन्वेक्स टाइप. आपण व्हिडिओमध्ये पण बघितला की कॉन्केव्ह कॅम्प आणि कॉन्वेक्स कॅम्प. त्यानंतर स्पेरिकल कॅम्प. ओके, दिस इज द स्पेरिकल कॅम्प मेकॅनिझम इज अल्टरनेटिव्ह टू बिव्हेल गिअर. आपण बघितलं की लॅब मध्ये आपले बिव्हेल गिअर दिलेले, लॅब मध्ये आपल्या बिव्हेल गिअर दिलेले, त्या बिव्हेल गिअर मध्ये आपण बघितले की या टाइपचा स्पायरल कॅम हा यूज केला जातो. मीन्स इट इज प्रोव्हाइड अ लेस बॅकलॅश अँड फ्युअर फ्रिक्शन ऑफ लॉसेस. नेक्स्ट पार्ट आपण कव्हर केलेला होता, व्हॉट इज द फॉलोअर्स. तर दिस इज द फॉलोअर्स. Okay, and there are also given there are different types criteria and classification of the follower. So first criteria according to shape of follower. Okay, shape नुसार,
शेपनुसार तुमचा फॉलोअर कोणकोणत्या टाईपचे, रोलर, नाईफ एज, फ्लॅट, स्फेरिकल. Second criteria according to movement of follower, reciprocating and oscillating. And third one is the line movement of follower, means radical and offset. And this is first one. This is a depend on shape. Okay, according to shape of follower. हा shape नुसार तुमचा roller follower असणार आहे. म्हणजे हा part roller म्हणजे हा circular आहे, that is called as a roller follower. And roller follower is a high speed operation. जिथे हाय स्पीड असेल त्या हाय स्पीड ऑपरेशन साठी आपण हा रोलर फॉरवर्ड हा यूज करणार आहे इंडस्ट्रीमध्ये. सेकंड वन इज अ नाईफ एज फॉरवर्ड. इथे बघा जो त्याचा शेप दिलेला आहे हा नाईफ एज शेप दिला आहे, टोकदार शेप दिलेला आहे पेन्सिल सारखा. दिस इज द नाईफ एज फॉलोअर अँड दिस इज टाइप कन्सिस्ट ऑफ शार्प एरिया ऑफ कॉन्टॅक्ट विथ द कॅम. It is the simplest among all follower and such as follower are not employed in case of fast application. जसं आपण पहिला टाइप बघितला हा फास्ट ऍप्लिकेशन साठी रोलर यूज केला जातो, रोलर फॉरवर्ड. मग जो सेकंड टाइप आहे हा लेस ऑपरेशन साठी रॅडिकल फॉरवर्ड हा यूज केला जातो. ओके, and it is the essential where to knife edge follower replaced by the roller follower. आपण इथे रिप्लेस करू शकतो त्याला. फ्लॅट फेस, नेक्स्ट वन इज द फ्लॅट फेस फॉलोअर. सिंपल हा पार्ट तुमचा फ्लॅट आहे. इज इरेग्युलर कॅम. इन द कॅम इज युटिलाइज व्हेन द स्पेस इज लिमिटेड. ज्या मशीन मध्ये स्पेस लिमिटेड असेल, पहिला टाइप बघितला हाय स्पीड साठी, सेकंड टाइप बघितला आपण लो स्पीड साठी. आणि जो फ्लॅट असेल तो फ्लॅट कुठे यूज केला जातो, जिथे स्मॉल स्पेस असेल मशीन मध्ये तिथे त्या वर्क तो केला जातो. मीन्स फ्लॅट फेस फॉलो यूज फॉर द स्पेस इज लिमिटेड. इट इज कॉल्ड एज also mushroom follower also. Next one is spherical. Okay, this is the shape, spherical shape. So this is called as a spherical. And curve or regular follower as well as cam. This is the modification of flat face. Okay, आपण flat face चे modification म्हणून इथे spherical follower यूज केलेला आहे. Okay. Then reciprocating, there are given different types of followers. Reciprocating, as the cam rotate and followers reciprocating to change into the guides. Oscillating follower, radical follower, and the next one is offset. The diagram दिलेला आहे, most of follower हे कंपनी मध्ये यूज केले जातात, इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन्स मध्ये यूज केले जातात, त्यामुळे मोस्ट ऑफ हे फॉलोअर्स यूज केले जातात. ओके, रेसिप्रोकेटिंग, ऑसिलेटिंग, रॅडिकल हे कमी प्रमाणात यूज केले जातात. सो ऑफसेट फॉलोअर. Offset follower is used when the line of motion of the follower is offset from the center of rotation to the cam. Center of rotation means follower चा center हा डिफरंट आहे आणि तुमचा कॅमचा सेंटर डिफरंट आहे. आणि मग या दोघांमध्ये जो सी आहे, इथं बघा, इथं एकच ऍक्सिस दिलेला आहे. स्पेरिकल फॉलोअर असेल किंवा कॅम असेल, दोघांचा ऍक्सिस हा एकच आहे. ओके, हा एकच ऍक्सिस आहे. बट ऑफसेट मध्ये फॉलोअरचा ऍक्सिस हा वेगळा आहे आणि तुमचा कॅमचा ऍक्सिस हा वेगळा आहे. त्यामुळे या दोघांमध्ये जो गॅप क्रिएट होतो त्याला आपण म्हणतो ऑफसेट डिस्टन्स. ओके, ऑफसेट डिस्टन्स म्हणून आपण त्याला म्हणतो ऑफसेट फॉलोअर्स. See another video regarding to how does cam and follower work. So see and understand the what is a cam and follower. या व्हिडिओ मध्ये दिलेले आहे ते बॉटल्स आहे, या बॉटल्सला वर्क करण्यासाठी इथे कॅम अँड फॉलोअर यूज केलेला आहे. flowing interface with the roller mechanism. This results in more specialized radial cams. It's this range of freedom in cam and roller
design that gives engineers the ability to create unique mechanisms with only a simple rotational input. Like any translation of motion, there will always be some loss of energy. Cams in rollers have very minimal energy losses, however, due to the fact that the interface between the parts is such a small area. Thus, there's not a lot of friction. There are two main follower contact types that interface with cams: flat-faced and roller. Flat-faced interfaces are simple and they resist jamming in the mechanism. The drawback is when designing ती इथे बघा, इथे जे रोबोट दिलेला हा रोबोट जो वर्क करतोय इथे त्याला कॅम्प आणि फॉलोअर अटॅच केलेला आहे, त्यामुळे तो वर्क कम्प्लीट करतोय बघा. इथे बघा हा पार्ट 1 2 3 4 आणि 5 हे 5 पार्ट दिलेले आहे. हे पार्ट पुढे मूव्ह होत आहे, फॉरवर्ड डायरेक्शनला मूव्ह होत आहे, परत बॅकवर्ड डायरेक्शन होत आहे, फॉरवर्ड डायरेक्शन होत आहे, बॅकवर्ड डायरेक्शन. हे कशामुळे होत आहे? इथे कॅम आणि फॉलोअर यूज केलेला आहे. म्हणजे ह्या पार्ट मध्ये, ह्या मशीनच्या या 1 2 3 4 आणि 5 पार्ट मध्ये तुमचा कॅम आणि फॉलोअर यूज केलेला आहे. म्हणजे कॅम आणि फॉलोअर यूज केल्यामुळे काय, जे वर्किंग असतं त्या वर्किंगच्या ऍप्लिकेशन नुसार तो यूज केला जातो. सपोज काही सेकंद मध्ये हा पार्ट बॅक साईडला जातो आणि तो पार्ट कट करून परत तो त्याच्या ऍक्च्युअल पोझिशनला येतो. हे कशामुळे होतंय? तुमचा कॅम आणि फॉलोअर तिथे मशीन्स मध्ये इथे यूज केल्यामुळे तो त्याच्या काही सेकंद मध्ये बॅकवर्ड डायरेक्शन येतो, परत वर्किंग साठी फॉरवर्ड डायरेक्शनला जातो. ओके, इथे जे ऍप्लिकेशन दिलेले आहे, हे जे ऍप्लिकेशन दिसतंय ते अपवर्ड डायरेक्शन, फॉरवर्ड डायरेक्शन. तुम्ही जो बघितलं सिम्पली, हा रोलर आहे, हा रोलर आहे, त्याला तुमचा अटॅच काय आहे? या प्रकारचा कॅम. जेव्हा हा पार्ट इथे टच होतो, सपोज हा इथं एच पार्ट आहे, म्हणजे इथे सरफेस कमी, जेव्हा हा पार्ट इथे टच होतो, इथे टच होतो, तेव्हा तुमचा हा पार्ट इथे जे हे नेमिंग दिलेलं आहे तो इथे येतो खाली. जेव्हा परत हा सर्कल मूव्ह होत असतो, जेव्हा हा पार्ट इथे टच होतो, कारण इथं कॉन्टॅक्ट जास्त आहे आणि इथे मिनिमम कॉन्टॅक्ट आहे. मग इथे जास्त कॉन्टॅक्ट, तेव्हा त्याला तो अपवर्ड डायरेक्शनला पुश करतो. इथे आल्यानंतर तो डाऊनवर्ड डायरेक्शनला जातो आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर तो अपवर्ड डायरेक्शनला पुश करतो. त्यामुळे इथे पण कॅम अँड फॉलोअरचं मेकॅनिझम यूज केलेलं आहे. म्हणजे जे नेमिंग दिलेलं आहे डीई, हे नेमिंग दिलेलं आहे, हे वरती जात आहे, फॉरवर्ड म्हणजे डाऊनवर्ड डायरेक्शन जात आहे आणि परत अपवर्ड डायरेक्शनला येत आहे, वरती जात आहे आणि खाली येत आहे. कशामुळे होत आहे? आपण इथे मेकॅनिझम यूज केलेले आहे. कोणतं? कॅम आणि फॉलोअरचं मेकॅनिझम या पार्ट मध्ये यूज केले आहे. त्यामुळे त्यांची पोझिशन, काही वर्ड्स हे अपवर्ड डायरेक्शन जात आहे, काही वर्ड्स हे डाऊनवर्ड डायरेक्शन जात आहे. त्यानुसार आपण ते ऍप्लिकेशन यूज करतोय.
ओके, इथे जे मोशन दिलेलं आहे, जे पार्ट जे वर्किंग करताय, ओके, हे पुढे फॉरवर्डला जात आहे, बॅकवर्डला येत आहे, फॉरवर्डला जात आहे, बॅकवर्डला येत आहे. हे सर्व वर्किंग हे कशामुळे होते? तुमच्या कॅम आणि फॉलोवर. कॅम आणि फॉलोवर तिथे यूज केलेले आहे, त्यामुळेच ते त्याचं ऍक्च्युअल पोझिशन जाता, पार्ट कट करून परत त्याच्या रिव्हर्स पोझिशनला येत असते. Yep, these are 6 identical pieces. ओके, इथं आपण जे बघितली एक व्हिडिओ बघितली, त्या व्हिडिओमध्ये ऍप्लिकेशन होते कॅम अँड फॉलोवरचे. कुठे यूज केलं जातं? जे सर्व ऍप्लिकेशन आपण बघितले, जे मोशन बघितलं, जे वर्क कंप्लीट करत होतं मशीन्स किंवा रोबोट जे वर्क कंप्लीट करत होतं, त्या प्रत्येक मशीनमध्ये तुमचा कॅम आणि हा फॉलोवर तिथे यूज केलेला आहे त्या वर्किंगसाठी. ओके, त्याचे ऍप्लिकेशन आपण बघितले. आता पेपर कटर मशीन, ओके, आपण ऍप्लिकेशन बघितलं कॅम आणि फॉलोवरचं. तर त्या कॅम आणि फॉलोवरच्या कटर मशीन मध्ये आपण फर्स्ट युनिट मध्ये बघितलं होतं जेनिवा मेकॅनिझम. ओके, आपण सर्वांनी बघितलं की जेनिवा मेकॅनिझम. तर इथे बघा या कलर मध्ये इथे जे दिलेलं आहे हे जेनिवा मेकॅनिझम, म्हणजे पेपर कटिंग मशीन मध्ये जेनिवा मेकॅनिझम पण यूज केलेलं आहे आणि तुमचं कॅम आणि फॉलोवर यूज केलेलं आहे. तर आपण याचं वर्किंग बघणार आहे.
This handle rotates the sprocket. To demonstrate how it works. So, Mr. Shah, can you go ahead? Yeah, sure. So when we rotate this handle, this handle rotates the sprocket and the chain. We use the sprocket and chain because there is no slippage between the motion. ओके बघा इथे जेनिवा मेकॅनिझम जे आपण स्टडी केलं टाइप्स ऑफ मेकॅनिझम मध्ये जेनिवा मेकॅनिझम. ओके इथे जेनिवा मेकॅनिझम यूज केलेलं आहे. आणि पुढे पेपर कटिंग मशीनचे इथे पेपर दिलेला आहे. जेव्हा इथे तुमचं पॉवर दिली झाली इथे बघा फ्लॅट चेन दिलेली आहे. आपण टाइप्स ऑफ चेन बघणार आहे. त्या चेन मध्ये बघा इथे स्प्रॉकेट दिलेलं आहे, इथे स्प्रॉकेट, दोन्हींचा डायमीटर सेम आहे आणि इथे फ्लॅट चेन यूज केलेली आहे. ओके फ्लॅट चेन यूज केलेली आणि ऑटोमॅटिकली बघा इथे तो पेपर कट करतोय. जेव्हा आपण या चेन थ्रू ला पॉवर ट्रान्समिट करतो जेनिवाला, तेव्हा तो ऑटोमॅटिकली त्या पेपरला कट करतोय. बघा हा जेव्हा रोटेट होतो तो ऑटोमॅटिकली जेनिवाला रोटेट करतो. जेनिवा मेकॅनिझम थ्रू तो त्या पेपरला पुढे कॅम आणि फॉलोअर यूज करून, कॅम आणि फॉलोअर यूज केल्यामुळे तो काय करतो, इथे कॅम आणि फॉलोअर यूज केलाय, तो पेपरला पुढे पुश करतोय. ओके कॅम आणि फॉलोअर हा पेपरला पुढे पुश करतोय आणि इथे जे आपण रोटेशन यूज करतोय हे रोटेट केल्यामुळे जेनिवा मेकॅनिझम ऑटोमॅटिकली इथे तो पार्ट दिलेला आहे, तो पार्ट थ्रू त्या पेपरला कट करतोय. तुमचा असं लास्ट इयरला हा प्रोजेक्ट पण होऊ शकतो आणि अंडरस्टँडिंग पण आहे की टाइप्स ऑफ मेकॅनिझम असेल त्याच्यामध्ये आपण जेनिवा मेकॅनिझम यूज केलाय म्हणजे टॉम थेरी ऑफ मशीनला हा सपोज आपला लास्ट इयरला प्रोजेक्ट असू शकतो किंवा मायक्रो प्रोजेक्ट जरी रेडी केला याच्यामध्ये सर्व पार्ट कव्हर केलेले. सपोज स्प्रॉकेट दिलेलं आहे, चेन सॉकेट दिलेलं आहे, चेन दिलेली आहे, जेनिवा मेकॅनिझम दिलेला आहे. ओके त्यानंतर कॅम अँड फॉलोअर इथे यूज केलेला आहे, त्यामुळे तो पेपर पुढे पुश होतोय आणि कॅम्पला पॉवर दिल्यामुळे, चेन थ्रू पॉवर दिल्यामुळे तो ह्या पार्टला पुढे डाऊनवर्ड डायरेक्शनला पुश करतोय आणि त्या पेपरला कट करतोय. ओके सी त्या प्रकारे तो पेपरला कट करतोय. Okay so we study the different types of cam, also different types of